आमच्या टीममध्ये सुद्धा एक चिमणी राहते, जिच्या गोड बोलण्यानं ती सगळ्यांना आपलंसं करते, जी चिप्स, चकल्या, कुरकुरे कुडूम कुडूम खाते, जिच्या चिवचिवाटानं ऑफिसला येतं घरपण. त्या आमच्या कोकणशाहीच्या निवेदिका अंकिता घावनळकर हिला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. परवा कोणी हात घालून अजिबात नाही. बरोबर ते चांगलं नाही का? नाही गो धर अंड्याचं शुभेच्छा खाता साबून खा, इथेच घ्या उघडं करा तिथे नाही घ्या रमटावून खातो. ते आपण भरवताना कट करतो तर सांगत नाही कसं करू जातो. हो हे करत समोर ना शूटिंग सुरू आहे, जरा फ्रेम मध्ये राहा. खूप खूप शुभेच्छा. आता खूप खूप शुभेच्छा. आता भाषण माझा आणि केक खावतो. माझा विषयच नाही. चला हा भाषण घ्या. नमस्कार. खरं तर आमच्या कोकणशाहीची निवेदिका, कोकणशाहीच्या कार्यालयातील एक हसरा खेळता चेहरा आणि आमच्या सर्वांमध्ये वयानं लहान असलेली आमच्या सर्वांची लाडकी अंकिता हिचा आज वाढदिवस आहे. कोकणशाही टीमच्या वतीनं अंकिता आणि कोकणशाहीच्या सर्व दर्शकांकडनं अर्थात तुला वाढदिवसाच्या आभारभर शुभेच्छा देतो. तुला उत्तम आरोग्य लाभो, दीर्घायुष्य लाभो, तुझ्या इच्छातील सर्व मनोकामना या पूर्ण होत आणि तुझी ज्या दिवशी अंकिता तू खऱ्या अर्थानं मुलाखतीला आली होतीस त्या दिवसाची अंकिता आणि आता जवळपास 9-10 महिने माझ्या माहितीने पूर्ण झाले असतील कोकणशाहीच्या या एकूण टीम मध्ये. तुला आज 10 महिन्यानंतरची अंकिता, निश्चित यामध्ये फरक आहे हा मला तरी जाणवतो. कारण की अगदी त्यावेळी तू आली होतीस त्यावेळेचा बोलण्याचा टोन आणि आताचा बोलण्याचा टोन दर्शको मला अभिमानानं सांगतो, विश्वासानं सांगतो, ह्या मुलीमध्ये शिकण्याची खरंच जिद्द आहे, ईर्ष्या आहे. त्याच ईर्ष्येच्या जीवावरती एक चांगला व्हॉइस ओव्हर हा आपल्याला ऐकायला येतो. परंतु एक गोष्ट आहे, कौतुकाची थाप तुझ्या पाठीवर देत असताना या सर्वांबरोबर कुठेतरी तू सुद्धा त्या लेवलने स्वतःला सिद्ध करतेस हे मात्र आजच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अभिमानानं सांगावं असं वाटतं. हे सर्व सांगत असताना अंकिता आणि माझ्या या सर्व टीमला मी नेहमी सांगतो, यशानं कधीही हुरळून जाऊ नका. कुणी कौतुक केलं म्हणून कधी पाय हवेत जायला देऊ नका. अपयशानं कधी खचून जाऊ नका. कुणी निंदा केली म्हणून गप्प बसू नका. आपलं काम करत राहा. मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर यांचं शेवटचं वाक्य सांगतो आणि थांबतो. त्यांचं वाक्य असं होतं की मी फक्त खेळत जातो, माझी सेंचुरी व्हावी, मला लोकांनी ओळखावं, मला लोकांनी नाव द्यावं, कोणीतरी निवेदिका, अँकर, साईनाथ गावकर, मी स्वतः असं कोणीतरी काहीतरी म्हणावं अशी अपेक्षा न ठेवता फक्त अंकिता काम करा. तुम्ही काम करत गेलात
ऑटोमॅटिक तुमच्या सेंचुऱ्या होत जातील आणि अर्थात सचिन तेंडुलकर यांचं नाव जसं जगभरात झालंय अशा पद्धतीचं नाव हे तुझं आणि अर्थात कोकणशाहीचं देखील येणाऱ्या पुढील काळात झालेलं चित्र हे समाधानाला पाहायला भेटेल. अंकिता पुन्हा एकदा तुला वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. खूप मोठी हो बाळा. आमच्या सर्व दर्शक लहान मुलगी अत्यंत लहान बाळ आहे आमच्या सगळ्यांचा, त्यामुळे लाडकी आहे. असेच लाड आमच्या सर्वांकडनं करून घेत जा. पुढच्या वर्षीचा, त्याच्या पुढच्या वर्षीचा, त्याच्या पुढच्या वर्षीचा सगळे वाढदिवस तुझे कोकणशाहीमध्ये ह्याच आनंदानं 12 जानेवारीला दरवर्षी साजरे होत राहूत या सदिच्छा देतो आणि पुन्हा एकदा खूप साऱ्या शुभेच्छा देतो. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.